शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत विभागीय विस्तार केंद्र कृषी महाविद्यालय पुणे, कृषी विभाग महाराष्ट्र शासन व किसान पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित खरीप पिके उत्पादन तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यक्रम 2024 मध्ये मी डॉक्टर विकास भालेराव आपल्या सर्वांचे स्वागत करतो. या कार्यक्रमाची सुरुवात आपण विद्यापीठ गीताने करूया. अन्नं बहुपूर्वित तदव्रतम् जय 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 हरित क्रांति, जय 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 नवल क्रांति, हरित क्रांतीचे नवल क्रांतीचे कार्य जे करीतीनी रे महात्मा फुले कृषी विद्यापीठ. पश्चिम महाराष्ट्र खानदेशात पसरविले कृषी उत्पन्न जाळे. आधुनिक कृषी तंत्रज्ञानाने निर्मिती भाजीपाला फुले फळे. सातपुडा सह्याद्री पर्वतरांगांवर, तापी गोदावरी मुळा कृष्णा काठावर विश्वजन कल्याणासाठी रचिल्या अगणित विकास अगणित विकास. जय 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 महात्मा फुले कृषी विद्यापीठ. माळरानी हिरवेगार गालीचे फुलवीती, शिक्षण विस्तार संशोधन ग्राम उन्नती, अन्न पशुधनाने दौलत वाढवीती. अभियंत्यांच्या अवजारांनी विविध प्रक्रिया घडती. जगी घडते झेंड मानाचा असेल गौरवती, असेल गौरवती. जय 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 महात्मा फुले कृषी विद्यापीठ. जय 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 महात्मा फुले कृषी विद्यापीठ. धन्यवाद सर. शेतकरी बंधू भगिनींनो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील सर यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या मार्गदर्शनाखाली खरीप पिके उत्पादन तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यक्रम 2024 आपण दिनांक 14 जून 2024 ते 16 जुलै 2024 या दरम्यान आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामामध्ये होणाऱ्या विविध पिकांच्या उत्पादन तंत्रज्ञान व पीक संरक्षण याविषयी आपण व्याख्यान आयोजित केलेली आहेत.
त्याचप्रमाणे आज दिनांक 11 जुलै 2024 रोजी आपण एका महत्वाच्या अशा विषयावरती व्याख्यान आयोजित केलेलं आहे. आणि आजचा आपला विषय आहे सीताफळावरील एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की सीताफळ हे एक कोरडवाहू भागातील महत्वाचं पीक आहे. आणि सद्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सीताफळाची लागवड मोठ्या प्रमाणात वाढत आहे. सध्या सीताफळ हे फळधारणेच्या अवस्थेत आहे. आणि या फळधारणेच्या अवस्थेनंतर या सीताफळावरती पोषक वातावरणामुळे अनेक प्रकारचे किडी व रोग येण्याची शक्यता आहे. आणि ते टाळण्यासाठी आज आपण सीताफळावरील एकात्मिक कीड व रोग नियंत्रण अ, अथवा व्यवस्थापन याविषयी आपण व्याख्यान ठेवलेले आहे. आणि आजचे वक्ते आहेत आपले डॉक्टर युवराज बालगुडे सर. नमस्कार सर. डॉक्टर बालगुडे सर हे वनस्पती रोगशास्त्रज्ञ आहेत. अखिल भारतीय समन्वित कोरडवाहू फळपिके संशोधन प्रकल्प अंजीर व जाधव अंजीर व सीताफळ या पिकांसाठी जाधववाडी तालुका सासवड जिल्हा पुणे येथे. तर सरांविषयी जर सांगायचं झालं, सरांनी 1908 मध्ये आचार्य पदवी संपादन केलेली आहे, म्हणजे PhD वनस्पती विकृतीशास्त्र या विषयामध्ये. आचार्य पदवी मध्ये त्यांनी सोयाबीन पिकावरील विषाणूजन्य रोगांवरती खूप महत्वाचं असं संशोधन केलेलं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बालगुडे सरांना एकूण 20 वर्ष महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये विविध पदांवरती संशोधन व विस्तार आणि शिक्षण या क्षेत्रामध्ये कामाचा अनुभव आहे. सरांनी आतापर्यंत 30 शास्त्रीय लेख लिहिले. त्यांचे 30 शास्त्रीय लेख हे राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. त्याचप्रमाणे झालेले जे संशोधन आहे ते संशोधन शेतकऱ्यापर्यंत त्यांच्या भाषेत पोहोचवण्यासाठी त्यांनी 45 पेक्षा जास्त विस्तार लेख आतापर्यंत विविध वर्तमानपत्रे तसेच विविध नियतकालिकांमध्ये प्रसिद्ध केलेले आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर बालगुडे सर यांनी आतापर्यंत विविध पिकांच्या 16 संशोधन शिफारशी शेतकऱ्यांसाठी दिलेल्या आहेत. त्यामध्ये बियाण्यावरील असतील, भातावरील असतील, तसेच अंजीर व सीताफळावरील आहेत. त्याचप्रमाणे सरांनी दोन पदव्युत्तर विद्यार्थ्यांना म्हणजेच MSc विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून काम पाहिलेले आहे. असे 20 वर्षापेक्षाही जास्त वनस्पती रोगशास्त्राचा गाढा अभ्यास असणारे आमचे सिनियर मित्र डॉक्टर युवराज बालगुडे सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी. बालगुडे सर प्लीज. सर्वांना नमस्कार. शेअर केलेली स्क्रीन दिसत आहे का? दिसते सर. आज आपला विषय आहे सीताफळातील एकात्मिक रोग नियंत्रण. तर आपण सीताफळाची पार्श्वभूमी जर ऐकून घेतली तर पाहिली तर सीताफळे प्रामुख्याने कोरडवाहू हलक्या आणि निकृष्ट जमिनीत घेतले जाणारे पीक म्हणून प्रसिद्ध आहे. सीताफळ फक्त पावसाच्या पाण्यावरच घेतले जाते आणि साधारणतः जून जुलै महिन्यात बहार येतो. कोरडवाहू पीक असल्यामुळे एकाच वेळी बाजारात त्याची आवक होऊन जास्त प्रमाणात त्याचे बाजारभाव गडगडतात. त्यामुळे आता सध्या बागायती पीक म्हणून देखील सीताफळ घेतलं जातं. अत्यंत कमी पाणी आणि कमी खर्चात अत्यल्प मशागतीत हे पीक घेतलं जातं. याचे दोन बहार, पूर्वी नैसर्गिक बहार असतो तो पावसाळी असतो आणि दुसरा जो बहार आहे तो उन्हाळी आहे. उन्हाळी बहाराची जर आपण बघितलं तर पाण्याची उपलब्ध असल्यास उन्हाळ्याच्या सुरुवातीस बहार धरतात आणि उन्हाळी बहाराची फळे जुलै ऑगस्ट महिन्यात येतात. तर नैसर्गिक बहारात जून महिन्यात नैसर्गिक बहार धरला जातो. नैसर्गिक बहार जून महिन्यात धरला जातो. फळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात येतात. वातावरणातील बदल आणि अलीकडील पर्जन्यमानाचे प्रमाण कमी जास्त झाल्यामुळे तसेच अनियमितता असल्यामुळे सीताफळावर काळे डाग पडणे म्हणजेच फळसड रोग येतो. त्याचप्रमाणे पेट्या डेकून या किडीचा प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणात होतो आणि या किडीमुळे आणि रोगामुळे जवळजवळ 60 ते 70% पर्यंत नुकसान झालेले आढळून आले आहे. काही दुर्लक्षित भागात तर 100% पर्यंत नुकसान झालेले आहे. त्यामुळे पीक संरक्षणाविना हे आता फळ घेणं अवघड होऊ लागलेलं आहे.
तर आपण पहिले सीताफळातील प्रमुख किडी कुठले आहेत ते बघू. तर जर विचार केला तर पिट्या टिपून फळमाशी आणि टीमास ह्या मुख्य किडी असून मावा, खवले कीड, खोडकीड, खोड पोखरणारी अळी, लाग कीड, फुलकिडे, पांढरी माशी, सूत्रकृमी या किडी देखील काही फार प्रमाणात आढळून येतात. तर मिलीबगचा जर विचार केला तर मिलीबग ही नियंत्रणाच्या दृष्टीने फळबागेतील अतिशय कठीण कीड असून ती लवकरच म्हणजे आपल्याला अनेक उपाययोजना करूनही आटोक्यात येत नाही. याला सुरुवातीपासूनच उपाययोजना करणं गरजेचं असतं. निसर्गाने वेगवेगळ्या प्रकारे या किडीला संरक्षण दिलेले आहे. या किडी झाडांच्या किंवा सालीच्या खाली फांद्यांच्या फटीमध्ये राहतात. तसेच या किडींच्या शरीरावर असा पांढऱ्या रंगाचं चिकट आवरण असतं, वॅक्सिलियर असतं. त्यामुळं औषध फवारलं तरी ही कीड आपल्याला नियंत्रणात आणणे फार अवघड जाते. तर आपण या किडीचं जर जीवनक्रम बघितलं किंवा या पिट्या ढेकणाचं जर आपण हे बघितलं तर त्याचा लालसर पांढरा रंग असतो. अंडे हे आकार हा अंडाकृती असतो. मादी 300 ते 400 अंडी पुंजक्यामध्ये देते. तसेच पिले विटकरी रंगाचे असतात. त्याचा कालावधी 20 ते 21 दिवसांचा असतो. प्रौढ अंगावर कापसासारखे पांढरे वॅक्सिलियर असतो आणि त्याचा जीवनक्रम 49 ते 57 दिवसात पूर्ण होतो. तर हे झालं मादी पिट्या ढेकणाचे जीवनक्रम. त्याचा पहिला जो अंडी ही 3 ते 8 दिवसात त्याचं हॅचिंग होतं. 4 ते 6 दिवसात पहिली अवस्था असते. दुसरी अवस्था ही 8 ते 11 दिवसांची असते. तिसरी अवस्था आणि चौथी अवस्था अतिशय धोकादायक असतात की त्या 7 ते 14 आणि 15 ते 19 दिवसांच्या असतात. नर पिट्या ढेकणाचं जर बघितलं तर नर पिट्या ढेकणाच्या जीवनात तशाच अवस्था आढळतात, परंतु अंडी लालसर रंगाची असतात आणि याचं प्युपेशन किंवा जमिनीत हे प्युपेशन होत असतं आणि जमिनीतून हे बाहेर पडत असतात. पिट्या ढेकणाचा आपण जर नुकसानीचा प्रकार जर बघितला तर पाने, कोवळ्या फांद्या, कळ्या, कोवळी फळे यातून पिट्या ढेकून रस शोषण करतात. रस शोषण्यामुळे पानांचा, फळांचा आकार हा वेडावाकडा होतो. झाडाच्या वाढीवर विपरीत परिणाम होतात. नवीन फुटींची आणि पानांची वाढ खुंटते. फळांची वाढ अयोग्य होऊन फळांवर वेडावाकडा आकार येतो. तसेच या किडीच्या शरीरातून एक मादासारखा चिकट स्राव बाहेर पडतो की ज्याच्यावर कॅप्नोडियम नावाची काळी बुरशी वाढते आणि त्यामुळे देखील फळे काळी पडतात. परिणामी पाने काळी पडतात, फळे काळी पडतात. बाजारात त्यांना भाव मिळत नाही. जून ते ऑगस्ट या पावसाळी हंगामात तसेच नोव्हेंबर ते मार्च या पावसाळ्यानंतरच्या हंगामात या किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असतो. तसेच पावसाने जर खंड केला, पावसात जर खंड पडला तर या किडीचा प्रादुर्भाव हा देखील जास्त प्रमाणात होतो. तर ह्या पिटी ढेकणाच्या विविध प्रजाती आहेत की ज्या सीताफळावर आढळून येतात. नंतर दुसरी जी कीड आहे ही फळमाशी किंवा आपण तिला फ्रूट फ्लाय म्हणतो. या किडीचा प्रादुर्भाव गावठी सीताफळात फार कमी होतो, परंतु हायब्रिड जातीचे सीताफळात जास्त प्रमाणात होतो. प्रौढ फळमाशी हे पिवळसर सोनेरी रंगाची असते आणि याची अंडी जी असतात फळांच्या सालीखाली अंडी घातली जातात. 1 ते 3 दिवसात त्याचं हॅचिंग होतं. आळी जी असते ती डोक्याकडे निमुळती होत जाणारी आणि तिचे जीवनक्रम 7 ते दिवसात पूर्ण होतो. या किडीचा कोशावस्था ही जमिनीत असून 7 ते 11 दिवसात कोशावस्था पूर्ण होते. काही वेळेस जास्त दिवस, ज्यावेळेस वातावरण अनुकूल नसेल त्यावेळेस ती जास्त दिवस कोशावस्थेत राहते. जीवनचक्र 40 ते 65 दिवसात पूर्ण होते. एका वर्षात 7 ते 8 पिढ्या पूर्ण होतात आणि अस्तित्व ह्या किडीचे वर्षभर असते. नंतर जर आपण फळमाशीचं जीवनक्रम बघितलं तर अंडीपुंज, आळी, कोशावस्था आणि नर आणि मादी असे म्हणजे ऍडल्ट अशी जीवनावस्था आहे. नुकसान जर बघितली तर मादी फळमाशी अंडनलिकेच्या साह्याने छिद्र पाडून अंडी फळाच्या आत घालते. फळातनं जी अंडी घातलेली असतात ती उबवतात. फळातील टेम्परेचर वाढल्यामुळे आणि वातावरणातील थोडंसं टेम्परेचरमुळे ती उबवतात. त्यातनं आळी बाहेर पडते. आळी ही फळातील गरावर उपजीविका करते, फळ खाते आणि फळ खाल्ल्यानंतर ती बाहेर पडते किंवा फळ खाली पडतात. काही वेळेस फळ खाली पडतात, फुटतात आणि त्यातनं ती बाहेर पडते. अशी फळे खाण्यायोग्य देखील नसतात आणि प्रक्रिया देखील योग्य नसतात. त्यामुळे फळांची प्रत देखील खालवलेली असते. तर फळमाशीच्या 3 प्रजाती सीताफळावर प्रामुख्याने आढळून येतात. त्यातील पहिली झोनेटा स्पीसीज, नंतर डॉर्सेलिस अँड करेक्टा स्पीसीज अशा 3 स्पीसीज आहेत. आपल्याला फळमाशी ही मधमाशी सारखीच दिसते, परंतु आकार थोडासा लहान असतो.
फळमाशीचं जर आपण हे बघितलं, जीवनक्रम बघितलं किंवा वर्षानुसार आपण वर्षातील महिन्यानुसार बघितलं, तर फक्त मार्च आणि एप्रिल महिना सोडला तर इतर राहिलेले सर्व महिने आहेत की त्या महिन्यात फळमाशी कुठल्या ना कुठल्या पिकावर कार्यरत असते. मे, जून, जुलै महिन्यात आंबा आणि पेरू सीताफळ मध्ये असते. ऑगस्ट सप्टेंबर मध्ये पेरू सीताफळ, ऑक्टोबर मध्ये पेरू सीताफळ चिक्कू बरोबरच, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी मध्ये पेरू सीताफळ आणि फेब्रुवारी मध्ये चिक्कूवर ही कार्यरत असताना दिसून येते. पुढची कीड आहे ही टी मॉस्किटो बग म्हणून कीड आहे. तर हे किडीबद्दल जर विचार केला तर ही कीड पूर्वी सीताफळात दिसून येत नव्हती, परंतु अलीकडे 4-5 वर्ष झाले ही कीड सीताफळामध्ये दिसून येते. टी मॉस्किटो बग ही कीड प्रामुख्याने चहा या पिकावर दिसून येऊ लागली. त्यानंतर तिने काजू या पिकावर अटॅक केला. आता ती जवळपास 110 पिकांवर तिचं उपजीविका किंवा तिचं होस्ट म्हणून आढळून येतात. तर या किडीची 5 ते 6 अवस्था आहेत की ज्या पिकास रोग उपद्रवी आहेत. तर या किडीचे फोटो असे असतात. या किडीच्या 3 प्रजाती आहेत आणि या किडी सुरुवातीला या किडीला पंख नसतात आणि पंख 4थ्या ते 5व्या अवस्थेनंतर पंख आल्यानंतर ते दुसऱ्या झाडावर उडून जातात. तर ह्या टी मॉस्किटो बग या किडीच्या 3 प्रजाती आहेत, हेलोपिल्टिस अँटोनी, थिओरा अँड ब्रॅडी. तर यातल्या 2 स्पीसीज अँटोनी आणि ब्रॅडी आपल्याकडे आढळून येतात. याची अवस्था पण जर सीताफळाला असल्यासारख्या दिसणाऱ्या या किडीच्या जीवनक्रमात 3 अवस्था असतात, अंडी, पिले आणि प्रौढ अवस्था. नुकसानीचा जर प्रकार बघितला तर या किडीची पिले आणि प्रौढ सीताफळांची कोवळी फूट, फुलांचा देठ, कोवळी फळे यासारख्या भागातून रस शोषून घेतात. या किडीची पिले व प्रौढ ज्या ठिकाणी सोंड घुसवून रस शोषण करतात त्या ठिकाणच्या पेशी सदर कीटकांच्या लाळेतील विकारांच्या कार्यामुळे मरून जातात व कालांतराने या पेशी काळ्या पडून कठीण होतात. नंतर रस शोषण केल्यामुळे तयार झालेल्या ठिपक्यांचा आकार मोठा होतो व फळ करपल्यासारखा काळा डाग पडतो. या किडीमुळे होणाऱ्या जखमातून बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊन शेंडेमर सारखे लक्षणे दिसून आली आहेत. तसेच या किडीमुळे होणाऱ्या जखमातून फळसड रोगाच्या बुरशीचा म्हणजेच कोलेटोट्रिकम ग्लिओस्पोराइडचा प्रवेश होऊन पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार शेंडेमर, शेंडे करपणे, कळ्या जळणे, फळे देठाजवळ काळी पडणे, सडणे यासारखी लक्षणे दिसून येतात. तर हे आहे नुकसानग्रस्त जे फूल आहे हे अशा प्रकारचं दिसतं. आणि नुकसानग्रस्त कोवळी फूट जी आहे, नुकसानग्रस्त कोवळी फूट जी आहे ती अशा प्रकारे दिसते की जेणेकरून आपण हे करू शकतो, म्हणजे तिथं आपल्याला शेंडे जळल्यासारखे दिसतात. नंतर किडीमुळे होणारे नुकसान जर आपण बघितले, कोवळे शेंडे आहेत किंवा कोवळी फूट आहे, तर अशा प्रकारचं एकच मिनिट, अशा प्रकारची काळे पडलेली चिन्ह आपल्याला दिसून येतात असे की हे दुसरं काय नसून या किडीने ज्यावेळेस त्याची सोंड पसलेली असते आणि त्यातनं विषारी हार्मोन्स तिथे सिक्रेट केलेले असतात, तर तिथं जी एक रासायनिक क्रिया होऊन तिथली पेशी जाळतात आणि तिथे नेक्रोसिस किंवा जळल्यासारखा भाग आपल्याला दिसून येतो. नंतर नुकसानग्रस्त फळाच्या ज्यावेळेस देठाभोवती ज्यावेळेस कीड थांबते त्यावेळेस तिची पिलं सोंड खुपसून त्यातील रस शोषण करत असताना तिथील भाग काळा पडतो. काळा पडल्यानंतर थोडं थोडं वाढत जाऊन सीताफळ पूर्ण काळं पडतं. नंतर पुढची जी कीड आहे ती खोड पोखरणारी आहे. ज्यावेळेस सीताफळाला ट्रेसमध्ये जास्त जातं किंवा ज्यावेळेस वातावरण प्रतिकूल होतं त्यावेळेस या किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो, अन्यथा ह्या किडीचा प्रादुर्भाव कमी दिसतो. नंतर पाने ही खोड पोखरणारी आहे, पानांवर देखील कार्य करते. नंतर लाख कीड आहे, ही पण अपॉर्च्युनिस्टिक किंवा ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेस संधी साधणारी पेस्ट आहे. इतर वेळी ती जास्त प्रमाणात नुकसानदायी असते. नंतर सीताफळावर आढळणारी इतर किडीमध्ये फळ पोखरणारी अळी, मावा, खवले किडी या किडी देखील आढळून येतात. तर या किडींचं जर आपल्याला एकत्रित किंवा एकात्मिक नियंत्रण केलं तरच आपल्याला सीताफळाचं चांगलं उत्पन्न मिळू शकतं. तर याच्यात किडीचं एकात्मिक नियंत्रण करण्यासाठी आपल्याला 2 बाबींवर लक्ष देणं गरजेचं असतं. एक म्हणजे बहार धरण्यापूर्वी केली जाणारी जमिनीची मशागत किंवा केली जाणारी एक कीड नियंत्रण आणि बहार धरल्यानंतर केले जाणारे कीड नियंत्रण. तर बहार धरण्यापूर्वी ज्यावेळेस आपण कीड नियंत्रण बाबीचा विचार करतो तर त्यात बागेची स्वच्छता अतिशय महत्वाची असते.
पानगळ झाल्यानंतर उन्हाळ्यात बागेत पडलेली फळे पाने रोगट फळे पाने तसेच छाटणी करताना झाडावर लटकणारी फळे वाळलेल्या फांद्या घेऊन त्या बागेबाहेर नेऊन जाळून टाकाव्यात, कारण त्यात असणाऱ्या सुप्तावस्था ज्या किडींच्या आहेत त्या नष्ट करता येतील. तसेच जमिनीची खोलवर नांगरट करावी, खंडी करावी, जमीन उन्हात चांगली तापू द्यावी की त्यामुळे जमिनीत ज्या सुप्तावस्था आहेत त्या देखील आपल्याला नष्ट करता येतील. तिसरं म्हणजे बहाराचे पाणी देण्यापूर्वी किंवा पावसाळ्यापूर्वी आपण ज्यावेळेस पाणी देतो तर योग्य आकाराचे वाफे तयार करून त्यात शिफारशीप्रमाणे सेंद्रिय व रासायनिक खते द्यावी. प्रमाणबद्ध खत वापरामुळे झाडामध्ये रोग आणि कीड यांच्या विरुद्ध प्रतिकारक क्षमता वाढते आणि प्रतिकारक क्षमता वाढल्यामुळे साहजिकच या रोगाला किंवा किडीला बळी पडत नाही. चौथं म्हणजे पावसाळ्यात रोग आणि किडींचे प्रमाण जास्त असते. हे टाळण्यासाठी सिंचनाची जर सोय उपलब्ध असेल तर मार्च किंवा एप्रिल महिन्यात पाणी देऊन लवकर बहार करावा. परंतु हे कोणी करावे की ज्यांच्याकडे पाण्याची शाश्वत सोय आहे अशा ठिकाणी करावे. तसेच ज्या ठिकाणी तापमान हे 40 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त हे सलग 5 ते 6 दिवस जाते अशा ठिकाणी देखील हा बहार धरू नये. पाचवं, पिट्या ढेकणाची पिल्ले खोडावरून झाडावर चढतात. यासाठी उपाय म्हणून जमिनीपासून 15 ते 20 सेंटीमीटर अंतरावर प्लॅस्टिकची चिकटपट्टी चिकट बाजू वरच्या दिशेला ठेवून खोडाला चिकटावी, म्हणजे ज्यावेळेस पिले वर चढत असतील त्यावेळेस ते चिकटून मरतील आणि या किडीस वेळीच आळा बसेल. ही झाली बहार धरण्यापूर्वी घ्यावायची काळजी. एक अजून राहिलं की ज्यावेळेस आपण या किडींची सुप्तावस्था जमिनीत असते तर या किडींसाठी आपण ज्यावेळेस जमिनीची चाळणी करतो त्यावेळेस कुठल्याही भुकटीयुक्त कीटकनाशक जमिनीची झाडाच्या खोडाभोवती 50 ते 100 ग्रॅम या प्रमाणात चाळणी करताना मातीत मिसळावे, म्हणजेच ज्या सुप्तावस्थेत बाहेर येताना किडी जागेवरच त्याचं नियंत्रण किंवा व्यवस्थापन करता येईल. नंतर बहार धरल्यानंतरचं जो व्यवस्थापन बघितलं तर बाग आणि बागेभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवावा. बागेतील तण, बांधावरील गवत, लहान झुडपे यांचे नियंत्रण करावे. बागेशेजारी भेंडी, कपाशी ही पिके घेऊ नयेत, कारण या पिकांवर पिठे ढेकून ही कीड मोठ्या प्रमाणावर येते. तसेच बागेत पाणी साठणार नाही याची काळजी घ्यावी. साठलेले पाणी ताबडतोब बाहेर काढून द्यावे. खाली पडलेली फळे वेळोवेळी गोळा करून नष्ट करावी. फळमाशीसाठी मिथाइल युजनालयुक्त सापळ्यांचा वापर करावा. हे सापळे आता कुठेही सहजासहजी उपलब्ध मिळतात. नंतर परभक्षी मित्र कीटक क्रिटोलिमस मॉन्ट्रिजायरी प्रति एकरी 600 या प्रमाणात 15 दिवसाच्या अंतराने 3 ते 4 वेळा हे भुंगेरे सोडावेत. सायंकाळच्या वेळी सोडावेत. भुंगेरे सोडल्यानंतर कोणत्याही कीटकनाशकाची फवारणी करू नये. जर आपल्याला जैविक कीटकनाशक जर वापरायचं असेल जैविक कीटकनाशक वापरायचे चालेल तर लेकॅनोसिलियम लेकॅनी किंवा मेटॅरायझियम सारखे जैविक बुरशीनाशक 5 ग्रॅम अधिक फिश ऑइल रोझिन सोप 5 मिली प्रति लिटर या पाण्यात मिसळून फवारणी करावी. आर्द्रतायुक्त हवामान असल्यास या फवारणीचा जास्त फायदा होतो. आणि याच्या व्यतिरिक्त जर आपलं राहत नसेल म्हणजे जर नियंत्रणात येतच नसेल तर विद्यापीठाने एक प्रणाली तयार केलेली आहे की सीताफळातील पिठ्या ढेकून या किडीच्या प्रभावी नियंत्रणासाठी प्रथम बुप्रोफेजिन 1.5 मिली प्रति लिटर पाणी, तदनंतर बिवेरिया बॅसियाना हे जैविक कीटकनाशक 6 ग्रॅम, नंतर ॲझॅडिरेक्टिन 10,000 ppm 3 मिली व शेवटी लेकॅनोसिलियम लेकॅनी 6 ग्रॅम अधिक गाईचे दूध 5 मिली प्रति लिटर या प्रमाणात मिसळून 4 फवारण्या, म्हणजे पहिली बुप्रोफेजिनची, दुसरी बिवेरिया बॅसियानाची, नंतर ॲझॅडिरेक्टिनची आणि शेवटची लेकॅनोसिलियम लेकॅनी किंवा व्हर्टिसिलियम लेकॅनीची अधिक दुधाची, अशी 4 फवारण्या 15-10 पिट्या ढेकणाचा प्रादुर्भाव दिसल्यानंतर 10 दिवसाच्या अंतराने कराव्यात. आणि टी मॉस्किटो बग या किडीच्या नियंत्रणासाठी अद्यापही कुठलं शिफारस विद्यापीठाने दिलेली नाही आणि या किडीच्या सीताफळात कुठली शिफारस नाही, परंतु काजू किंवा चहा या पिकात लॅम्ब्डासायलोथ्रिन ही एक कीटकनाशक कराटे नावाने बाजारात मिळतं. 5-6 मिली प्रति 10 लिटर पाण्यात किंवा बायोफिन्थ्रिन 12.5 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा थायोक्लोप्रिड 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आलटून पालटून फवारणी करावी. आणि या कुठल्याही कीटकनाशकांची फवारणी करताना काढणी पश्चात कालावधी हा तपासून बघावा.
कुठलंही कीटकनाशक फळ काढण्याच्या 1 महिना आधी फवारणी, कुठल्याही कीटकनाशकाची फळ काढण्याच्या 1 महिना आधी फवारणी बंद करावी. तर हे परोपजीवी कीटक जे आहेत क्रिप्टोलिमस मॉन्ट्रिझायरी, त्याचा जीवनक्रम असा आहे आणि तो पिट्या ढेकणाचे प्रौढ खातो. नंतर पिट्या ढेकणावर आढळणारे हे लेडी बर्ड बिटल इतर मित्र कीटक आहेत. तर हे झालं किडी आणि रोग, किडीबाबत. नंतर सीताफळावर आढळणारे महत्वाचे रोग म्हणजे फळसड, त्यालाच आपण अँथ्रॅक्नोज म्हणतो, पानावरील ठिपके, फळ कडक होणे आणि मर रोग. तर यातला फळसड हा अतिशय महत्वाचा रोग असून पीक वाढीच्या कोणत्याही अवस्थेत हा रोग येतो. म्हणजे सुरुवातीपासून कोवळी फूट येण्यापासून फळ काढेपर्यंत कधीही वातावरण निर्मिती चांगली झाली की या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर फळसड हा रोग पॉलिटोट्रिकम प्लिओस्पोराइड्स या बुरशीमुळे होतो. या बुरशीच्यासाठी आवश्यक अनुकूल वातावरण जर बघितलं तर 25 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान, हवेतील आर्द्रता 80% पेक्षा जास्त आणि बुरशीचे बीज अंकुरण्यासाठी कमीत कमी 4 ते 6 तास फळाच्या पृष्ठभागावर पाण्याच्या थेंबाची आवश्यकता असते. रोगाची लक्षणे जर बघितली तर फळवाढीच्या कोणत्याही अवस्थेत वातावरण अनुकूल असेल तर कोणत्याही अवस्थेत हा रोग येतो. दुसरं म्हणजे असे जरी असलं तरी कळ्या आणि लहान फळं या रोगास फार मोठ्या प्रमाणात बळी पडतात. या अवस्थेत रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास कळ्या आणि लहान फळे तसेच त्यांचे देठ काळे पडून गळून जातात. या अवस्थेत जर रोग झालास तर आपल्या फळांची 100% नुकसान होण्याची शक्यता असते. फळ वाढीला लागल्यानंतर ज्यावेळेस मध्यम सुपारीच्या आकाराची जर फळे असतील आणि त्यावेळेस जर प्रादुर्भाव झाला तर अशी फळे काळी पडतात पण गळून जात नाहीत. रोगाची प्रथम लागण ही फळाच्या देठापासून होते आणि देठापासून होत ते फळाच्या संपूर्ण पृष्ठभागावर पसरते. फळाच्या संपूर्ण पृष्ठभागावर काही वेळेस पूर्ण फळ काळं पडतं, काही वेळेस अर्ध फळ काळं पडतं आणि अर्ध फळ हिरवट राहतं. हिरवट राहिलेलं फळ जे आहे ते वाढतं, परंतु जे रोगट भाग आहे तो वाढत नाही आणि त्यामुळे फळ वेडी वाकडी होतात. वेडी वाकडी झाल्यामुळे देखील त्याला म्हणजे असं उत्पन्न मिळत नाही आणि ही फळं जर क्वचितच पिकतात आणि पिकली तर त्यातील गराची चव अतिशय बेचव असते आणि या फळामुळे देखील या रोगामुळे जवळपास 60 ते 70% नुकसान होतं. तर आपण जर फळसड रोग बघितला तर सुरुवातीला अशी लक्षणं दिसतात की थोडे थोडे ठिपके पडतात, नंतर काळ्यांवर अशी लक्षणं दिसतात, नंतर हे ठिपके मोठे होतात, असे पूर्ण फळाला कव्हर करतात. आपण जर हे फळ कापून बघितलं तर असं आतनं कुजल्यासारखं दिसतं. हेच मोठे फोटो आहेत. सुरुवातीची लक्षणं आहेत ही. नंतर वाढल्यानंतर आणि शेवटच्या अवस्थेत अशी फळं दिसतात आणि यातनं परत बुरशी बाहेर पडते आणि दुय्यम प्रसार होतो त्याचा. उपाययोजना बघितली तर जमिनीची नांगरट खंडी करावी, जमीन चांगली तापू द्यावी, बागेची स्वच्छता देखील अतिशय महत्वाची असते. छाटणी करताना झाडावर शिल्लक राहिलेली रोगट फळे, रोगट फांद्या, पाने, गर्दी होत असलेल्या फांद्या छाटणीनंतर सर्व रोगट औषध गोळा करून बागेबाहेर नेऊन नष्ट करावेत. बहार धरल्यानंतर लगेचच संपूर्ण झाडावर 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी. झाडावर कळी लागल्यानंतर 0.1% बोर्डो मिश्रण कार्बेंडाझिम म्हणजेच 1 ग्रॅम कार्बेंडाझिम प्रति 10 लिटर पाणी प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारावी. फळधारणा झाल्यानंतर बोर्डो मिश्रणाची 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी किंवा कार्बेंडाझिम 1 ग्रॅम अधिक मॅन्कोझेब 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात फवारणी करावी आणि अशा फवारण्या 2 ते 3 कराव्यात. फक्त फवारणी जी आहे फळ काढणीपूर्वी 1 महिना आधी सर्व फवारण्या बंद कराव्यात आणि पावसाळ्यात बागेमध्ये पाणी साठणार नाही याची काळजी घ्यावी. दुसरा जो रोग आहे मर रोग आहे. मर रोग हा सीताफळ हे पीक अति पाण्यात तग धरून राहत नाही, त्यामुळे त्याची मुळं कमकुवत होऊन कुसतात आणि त्यामुळे मर रोग येतो. तर अतिरिक्त पाण्याचा निचरा करणे हे सीताफळातील मर रोग नियंत्रणासाठी अतिशय आवश्यक असते. नंतर या व्यतिरिक्त सीताफळामध्ये काही शारीरिक विकृती देखील आढळतात. तर त्यातली पहिली विकृती जी आहे ती कमी फळधारणा. सीताफळास फळे लागणे किंवा टिकून राहणे हे संपूर्ण आर्द्रतायुक्त हवामानावर अवलंबून असते. आर्द्रता म्हणजे 80%च्या वर आर्द्रता असेल तरच सीताफळातील फळाचे सेटिंग होते. सीताफळास फेब्रुवारी ते ऑगस्ट महिन्यापर्यंत फुलांचा बहार येतो. हवेतील तापमान जास्त आणि आर्द्रता कमी असेल तर अशा वेळी फळांच्या
फुलांमध्ये श्रीबीजांड पुंकेसरापेक्षा अगोदर तयार असल्यामुळे पुरेशा प्रमाणात त्याचे परागीकरण होत नाही आणि परागीकरण न झाल्यामुळे देखील कमी फळधारणा होते. फुले टप्प्याटप्प्याने उमवतात आणि त्यामुळे देखील परागीभवनाची क्रिया मंद होते. दुसरी जी विकृती आहे ती स्टोनी फ्रूट. सीताफळावरच काही फळे काळी पडून वाळतात. ही फळे पिकत नाहीत, तशीच झाडावर लहान स्थितीत पानगळ होईपर्यंत टिकू राहतात. अशी फळे दगडासारखी टणक दिसतात म्हणून त्यांना स्टोनी फ्रूट म्हणतात. फळवाढीच्या काळात अन्नद्रव्यासाठी फळे वाढीच्या काळात अन्नद्रव्यासाठी एकमेकांशी स्पर्धा करतात व निर्माण होणाऱ्या तुटवड्यातून अन्नद्रव्याच्या तुटवड्यातून ही विकृती निर्माण होते. फळांची वाढ पूर्ण न होता ती आकाराने लहान राहतात, कडक होऊन त्यांचा रंग काळसर तपकिरी होतो. नंतर तिसरी विकृती आहे की फळे तडकणे. फळांची काढणी जर वेळेवर न झाली तर फळे तडकतात किंवा फळवाढीच्या काळात पाण्याचा मोठा खंड पडल्यास आणि त्यानंतर मोठा पाऊस झाल्यास देखील फळे तडकतात. फांद्या उकलणे. झाडाच्या कच्च्या जोड्याच्या जागेत जोरात वाहणाऱ्या वाऱ्यामुळे फांद्या उकलतात. त्या ठिकाणी झाडाला जखमा तयार होतात. नंतर फळे पिवळी पडणे. हलक्या जमिनीत पानांची वाढ जोमदार होत नाही. अन्नद्रव्यांची कमतरता असल्यास फळे सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात आल्यावर पिवळी पडतात व आकाराने लहान राहतात. तर ह्याच्यासाठी उपाययोजना बघितली तर योग्य मशागत, सेंद्रिय व रासायनिक खतांचा संतुलित वापर करावा. बागेतील पाणी व्यवस्थापन योग्य प्रकारे करावे. बागेतील ओलावा टिकवण्यासाठी आच्छादनाचा वापर करावा. आर्द्रता राखण्यासाठी बाजरीसारखी आंतरपिके घ्यावीत. उकललेल्या मोडलेल्या फांद्या काढून त्यावर कॉपर ऑक्सीक्लोराइडचा लेप लावावा किंवा बोर्डो पेस्ट लावावी. नंतर पुढचं जे आहे ते म्हणजे वाऱ्यामुळे फळ काळी पडणे. ज्या बागेच्या भोवताली वारारोधक झाडांची लागवड केलेली नसते अशा बागेमध्ये जोरदार वाहणाऱ्या वाऱ्यामुळे झाडाची पाने, फांद्या फळाच्या पृष्ठभागावर घासली जातात. या घर्षणामुळे फळाच्या वरील आवरण काळे पडते व अशा फळांना योग्य बाजारभाव मिळत नाही. तर उपाययोजना वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी बांधावर वारारोधक शिवरीसारख्या झाडांची लागवड करावी. नंतर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे देखील काही वेळेस फळ काळी पडतात. बागेतील जमिनीत कॅल्शियमची कमतरता असलेल्या सीताफळाची वरची पाने गडद हिरव्या रंगाची होऊन पिवळी होतात. नंतर ती फळे तोंडाकडील बाजूस काळी पडतात. अशा फळांना योग्य बाजारभाव मिळत नाही. उपाययोजना माती परीक्षण करून त्यानुसार बागेस कॅल्शियम युक्त रासायनिक खतांचा वापर करावा. आता हे संपूर्ण पुन्हा तेच आहे. बागेत संतुलित योग्य मशागत, सेंद्रिय व रासायनिक खतांचा संतुलित वापर, बहार धरण्याच्या काळात पाण्याचा योग्य प्रमाणात व वेळेवर वापर, बागेतील ओलावा टिकवण्यासाठी आच्छादनाचा वापर करणे किंवा आर्द्रता राखण्यासाठी बागेत बाजरीसारखी आंतरपिके घेणे. तर काही शंका असतील तर विचारा. हा, सर्व जे अटेंडीज आहेत, सहभागी आहेत, त्यांना विनंती करतो की तुम्ही प्रश्न विचारू शकता डॉक्टर युवराज बालगुडे यांना. तुम्हाला ऑप्शन आहे Q&A मध्ये टाईप करू शकता किंवा रेज हँड करू शकता किंवा चॅट बॉक्स मध्ये टाकू शकता. तर बालगुडे सर, तुम्हाला चॅट बॉक्स दिसतोय? हा, त्यात एक स्टोनी फ्रूट होऊ नये म्हणून काय उपाययोजना करता येतील. तर आता हे स्टोनी फ्रूट जो प्रकार आहे, काय होतं की एका फांदीवर 4 ते 5 फळं लागलेली असतात. फळं ज्यावेळेस एका फांदीवर लागलेली असतात, फांदी जर पेन्सिल साईज आकाराची असेल तर 2 ते 3 फळांना पोसू शकते. त्याच्यापेक्षा लहान आकाराची असेल तर काय होतं की सगळ्या फळांना अन्नद्रव्याचा पुरवठा योग्य प्रकारे होत नाही. मग अशा वेळी 2-3 फळं स्टोनी होतात. त्यातली 2 फळं बऱ्यापैकी होतात, परंतु 2-3 फळं ज्यांना अन्नद्रव्य पुरत नाहीत अशी फळं स्टोनी होतात. तर अशा वेळी फळांचं थिनिंग करणे किंवा विरळणी करणे, जे फळ एकदम वेड्यावाकड्या आकाराचं आहे, जे आपलं तिथं निर्णय घेऊन असं फळ जर थिनिंग केलं तर स्टोनी फ्रूट होऊ शकत नाही, मग होणार नाही.
आणि तुम्ही संतुलित खतांचा म्हणजे अन्नद्रव्य जे आहेत आपल्याला विद्यापीठ शिफारशीनुसार 250 ग्रॅम नत्र, 125 ग्रॅम स्फुरद, 125 ग्रॅम पालाश आणि 50 किलो चांगलं कुजलेलं शेणखत किंवा 6 किलो गांडूळ खत प्रति झाड वापरायचं. हे जर वापरलं तर तुमचं स्टोनी फ्रूटचं प्रमाण कमी येईल. त्याचबरोबर काही वेळेस काय होतं की लागवडीचं अंतर विद्यापीठ शिफारशीनुसार केलेलं नसतं. लागवडी अतिशय घन पद्धतीने केलेल्या असतात. अशा वेळी देखील दोन झाडात स्पर्धा होते आणि त्यामुळं स्पर्धा झाल्यामुळं देखील स्टोनी म्हणजे जास्त फळं लागलेली असतात, मग स्टोनी फ्रूट होतं. पुढचा दिलेला आहे की सर आपण जानेवारी फेब्रुवारी महिन्यात बहार धरू शकतो का? जानेवारी महिन्यात नाही बहार धरू शकत, कारण थंडी चालू असते त्यावेळेस आणि थंडीच्या वेळेस झाडांची पानगळ होत असते. पानगळ होत असते म्हणजे झाड सुप्तावस्थेत असतं. तर बहार धरायचा असेल तर तुम्ही फेब्रुवारी मध्ये म्हणजे ज्यावेळेस आपलं टेम्परेचर थोडं थोडं वाढायला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्ही बहार धरू शकता. फेब्रुवारीच्या एंडिंग पासून साधारणतः महाशिवरात्रीनंतर टेम्परेचर वाढतं तर त्यावेळेस बहार धरू शकता. परंतु बहार धरताना, उन्हाळी बहार धरताना एक असे अडचण असते की तुमचं आर्द्रता मेंटेन राखली जात नाही आणि आर्द्रता मेंटेन न राखल्यामुळं फळांची सेटिंग होत नाही, फळांची झाडाची व्हिजिटेटिव्ह ग्रोथ होते. त्यामुळे तुमच्या इथं जर तापमान 40च्या वर जात असेल आठवडा 2 आठवडे, तर तुम्ही आपला नैसर्गिक बहार धरावा. सर आता फळ लहान हरभऱ्याच्या आकाराचे आहे. हा, फक्त तुम्ही जे प्रश्न विचारताय त्यांचे नाव आणि कुठून बोलताय ते सांगाल प्लीज. सर मी धाराशिव जिल्हा कळंब तालुका साळुंके बोलतोय. तुमची जात कुठली लावलेली? NMK गोल्डन. आता NMK गोल्डन बद्दल आम्ही जास्त मी काही भाष्य करत नाही, परंतु तुम्ही जे म्हणताय की तुमचं प्रश्न काय सांगा. आता सध्याला बोराच्या आकाराची फळं आहेत, काही सुपारीचे लहान फळं आहेत, पण पुढे जी आळी होती त्याच्यात प्रतिबंधक आपल्याला काय फवारावं लागेल? आता ज्या फळांच्या साली पातळ असतात म्हणजेच NMK किंवा हायब्रिड किंवा आर्कासाहन आहेत, तर अशा फळांमध्ये आळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात दिसून येतो. बाळानगर किंवा फुले पुरंदर किंवा धारूर साजा आहेत त्याच्यात कमी दिसतो. साली त्यांच्या पातळ जाड असतात आणि जी फळमाशीची जर्म ट्यूब आहे तिला अंडी घालताना तेवढे ते ह्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पण ते त्याच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्ही सापळे लावा, कामगंध सापळे लावा मिथाइलयुजोनालचे. दुसरं असं की तुम्ही ऐकून घ्या, नंतर तुम्ही सांगा तुमचे. मिथाइलयुजोनालचे सापळे लावा. त्यानंतर तुम्ही दुसरं असं की फळांना बॅगिंग करू शकता. फळमाशीला तुम्ही डायरेक्ट नियंत्रणात आणू शकत नाही, कारण फळमाशी कुठे बसलेली असेल, एकदम ऍक्टिव्ह फ्लायर्स असतात, त्यामुळे तुम्ही फळमाशी नियंत्रणात आणू शकत नाही याची डायरेक्ट. तर तुम्हाला त्याला आपण हे करू शकतो, एस्केप करणे हा प्रकार आहे. तर ज्यावेळेस तुम्ही बॅगिंग करताल तर तुम्हाला फळमाशी बरोबर बाकीचे पण नियंत्रण होऊ शकतं. ठीक आहे. ठीक आहे, आपण आता विशाल निंबूरकर म्हणून आहेत त्यांचा प्रश्न घेऊ. निंबूरकर साहेब बोला तुम्ही. हॅलो, आवाज येतो का सर? येतोय, व्यवस्थित येतोय. सर आता कळी धरणं सुरू झाली आहे, तर बागेमध्ये तण आहे तर तणनाशक मारणं योग्य राहील की अयोग्य राहील? अयोग्य राहील. काय होतं की ज्यावेळेस तुम्ही कळी असताना बागेत जर तणनाशक मारले, तणनाशकाचा काही अंश हा मुळांद्वारे शोषला जातो आणि त्याच्या सेटिंगवर परिणाम होतो पूर्णपणे. त्यामुळे जोपर्यंत सेटिंग होत नाही तोपर्यंत तुम्ही तणनाशक मारू नये. बरं, थँक्यू सर. ओके. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मग एखादं ब्रश कटर किंवा जर तुम्हाला वाटलंच सुरुवातीला, तर आम्ही सांगतो की बागेत काहीच तुम्ही हे करू नका, म्हणजे मशागत करू नका. मशागत केली की मुळांवर जर तुमचे मुळं जर हल्ली तर तुमच्या सेटिंगवर परिणाम होतो. बरं, ओके सर, थँक्यू. तर आपण निकष सरांचा चॅट बॉक्स मध्ये प्रश्न आहे तो घेऊया. हा, तो प्रश्न 8 ते 10 वर्षाची झाडं आहेत ती छाटणीनंतर पूर्ण झाड वाळून गेले, तर त्यांची जात कुठली पहिले मला कळेल का? एक मिनिट, मी कारण उन्हाळ्यात जर तुम्ही अति उन्हाळ्यात छाटणी केली असेल तर ह्या वर्षी टेम्परेचर जास्त होतं, उन्हाळ्यात छाटणी केल्यानंतर तो रस पूर्णपणे जळून गेला असेल आणि रस पूर्णपणे जळून गेला तर त्या सालीमधला रस जळून गेला तर पूर्ण झाड वाळून जाण्याची शक्यता असते.
निकष सर, तुम्ही अनम्यूट करून प्रश्न विचारू शकता डायरेक्ट पण. ठीक आहे सर, पुढचा बघा चॅट बॉक्स मध्ये. तेच आहे. ठीक आहे, झालेले आहेत सर प्रश्न. सर कन्क्लूड करूयात. येस. येस सर. अजुतीकर सर, ओव्हर टू यू. येस सर. एक प्रश्न आहे, त्यांना खतं जी मी आता सांगितले तीच द्यावीत. धन्यवाद. सर इको होतोय. एक मिनिट, तुमचा इकडचा जो आहे तो बंद करा सर, दुसरीकडे जॉईन झाला तो. हा ठीक आहे, आता बोला. हॅलो. हा बोला ना सर, आता तुम्ही. तर आज खरीप पिके उत्पादन तंत्रज्ञान प्रशिक्षण कार्यक्रम 2024 या ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये आज आपल्याला अखिल भारतीय समन्वयित कोरडवाहू फळ पिके संशोधन केंद्र अंजीर व सीताफळ संशोधन प्रकल्प जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील वनस्पती रोगशास्त्रज्ञ आमचे मित्र डॉक्टर युवराज बालगुडे सर यांनी सीताफळ पिकातील एकात्मिक किडी व रोगांचे व्यवस्थापन याविषयी अत्यंत सोप्या पद्धतीने अत्यंत सुंदररित्या असं मार्गदर्शन केलेलं आहे. एकेकाळी कुठलीही कीड किंवा रोग न पडणारं सीताफळ पीक हे सुद्धा आजकाल या हवामान बदलाची परिस्थिती असेल किंवा इतर काही कारणं असतील, परंतु त्याच्यामध्ये देखील कीड रोगांचा प्रादुर्भाव सातत्याने वाढत आहे. त्या पिकातल्या समस्या देखील वाढत आहेत आणि पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रात सीताफळ पिकाखाली भरपूर क्षेत्र आहे आणि त्या पिकाखालचं क्षेत्र वाढत आहे. अशा परिस्थितीत अतिशय समर्पक असं योग्य वेळी आपल्याला डॉक्टर बालगुडे सर यांनी इथं उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी आयोजक म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या पुणे कृषी महाविद्यालयातील विभागीय विस्तार केंद्र व त्याचप्रमाणे राज्य शासनाचा कृषी विभाग व किसान कृषी प्रदर्शन पुणे या तिन्ही आयोजकांच्या वतीने आजचे वक्ते आमचे मित्र डॉक्टर बालगुडे सरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सर, खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम ज्यांच्या प्रेरणेतून घेतो ते आमचे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील सर यांचं पण मी या प्रसंगी धन्यवाद देतो. महात्मा फुले कृषी विद्यापीठातील वरिष्ठ अधिकारी म्हणजेच डॉक्टर गोरक्ष ससाणे, संचालक विस्तार शिक्षण, डॉक्टर विठ्ठल शिर्के, संचालक संशोधन, त्याचप्रमाणे डॉक्टर दिलीप पवार, अधिष्ठाता कृषी, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचे पण या प्रसंगी मी आभार मानणे क्रमप्राप्त आहे. त्या तिन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. पुणे कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने सर यांचं पण मी इथे मनापासून धन्यवाद देतो. विभागीय विस्तार केंद्र कृषी महाविद्यालय पुणेचे विस्तार कृषी विद्यावेत्ता आणि जे देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख आहेत डॉक्टर सोमनाथ माने सर यांचं पण मी या प्रसंगी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज बहुसंख्येने शेतकरी उपस्थित राहिले आणि खऱ्या अर्थाने ऑनलाईन किंवा जिवंत असल्यासारखा आम्हाला देखील फील आला हा ऑनलाईन कार्यक्रम. कारण इतर अनेक सत्र आम्ही पाहिली ज्यामध्ये अभावानेच प्रश्नोत्तर होतात, परंतु आज शेतकऱ्यांनी उपस्थित राहून आजच्या तज्ञ व्याख्यात्यांना
प्रश्न देखील विचारले, स्वतःच्या शंकांचं निरसन केलं. या प्रश्नोत्तराच्या सत्रामुळे आम्हाला देखील एक हुरूप येतो की आम्ही घेतोय त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत श्रोते वर्ग, त्यांच्या अडचणी सुटत आहेत. ही गोष्ट आम्हाला सुद्धा तेवढीच आनंदाची असती. तरी सर्व उपस्थित शेतकरी बांधवांचं असंच आपल्या पुढं आपलं इथून पुढं सहकार्य राहू देत अशी विनंती करतो. आपले पुन्हा सर्व शेतकरी बांधवांचे आभार व्यक्त करतो. माझे आमचे दोन्ही सह आयोजक, महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, त्याचे सर्व अधिकारी कर्मचारी जे ऑनलाईन माध्यमातून जोडले जातात, शेतकऱ्यांपर्यंत या लिंक देऊन जास्तीत जास्त त्याचा विस्तार करण्याचा प्रयत्न करतात, त्या सर्वांचा देखील मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. किसान कृषी प्रदर्शन पुणे ज्यांच्या माध्यमातून आपण जोडले जातो, त्यांचे देखील मी या प्रसंगी धन्यवाद देतो. माझे सहकारी डॉक्टर विकास भालेराव, डॉक्टर सुनील जोगदंड यांचं देखील इथे धन्यवाद देतो. आणि सर्वांच्या अनुमतीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. तत्पूर्वी उद्या दिनांक 12 जुलै दुपारी 4 वाजता डॉक्टर विक्रम जांभळे सर महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या सुगंधी वनस्पती संशोधन योजनेचे प्रमुख आहेत. हे आपल्याला औषधी व सुगंधी वनस्पतींचे महत्व व कुठल्या वनस्पती आपल्याला वनस्पतींची लागवड महाराष्ट्रात घेता येऊ शकते याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. त्याची सर्वांनी नोंद घ्यावी, सर्वांनी अवश्य उपस्थित राहावं. पुनश्च सर्वांचं धन्यवाद. आणि आजचा कार्यक्रम संपन्न झाला. तरी कुणाला काही शंका असतील, तुम्हाला प्रश्न असतील तर हा समोर तुमच्या स्क्रीनवर डॉक्टर युवराज बालगुडे डॉक्टर यांचा नंबर दिसतोय, तो तुम्ही लिहून घ्या आणि तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. 9890 38 06 54 किंवा ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. धन्यवाद. धन्यवाद.